शनिमंडळ परिसरात विद्युत वितरण विभागामार्फत नवीन विद्युत खांब व तारा बसवण्याच्या निकृष्ट दर्जाच्या कामाची बातमी एमडीटीव्हीने प्रसारित केली होती। बातमीची दखल घेत पुनश्च त्या कामास सुधारणा करण्यात आली आहे। नंदुरबार तालुक्यातील शनिमंडळ येथे विद्युत वितरण कंपनीतर्फे नवीन विद्युत खांब व तारा महिनाभरापूर्वीच बसवण्यात आल्या होत्या, मात्र ते काम ठेकेदाराकडून थातुरमातुर पद्धतीने केलं होतं। यासंबंधी शेतकऱ्यांनी संबंधित विभागाला तक्रार देऊन देखील याकडे दुर्लक्ष करण्यात आलं होतं। दरम्यान शेतकऱ्यांनी याबाबत एमडीटीव्हीला माहिती दिल्यानंतर 8 जून रोजी बातमी प्रकाशित केल्यानंतर याची संबंधित विभागाने त्वरित दखल घेत काम हाती घेतलंय। यामुळे शेतकऱ्यांनी एमडीटीव्हीचं कौतुक केलंय। मागील आठवड्यात झालेल्या मान्सूनपूर्व पाऊस व थोड्याशा सोसाट्याच्या वाऱ्यानं थातुरमातुर पद्धतीने बसवलेले विद्युत खांब व तारा कोसळून पडले होते। या निकृष्ट कामाची चौकशी करण्यात यावी अशी मागणी शनिमंडळ येथील शेतकऱ्यांनी केली होती, मात्र त्याकडे संबंधित विभाग दुर्लक्ष करून उडवाउडवीचं उत्तर देत होतं। यावेळी शेतकऱ्यांनी याबाबतची हकीकत एमडीटीव्हीशी बोलताना व्यक्त केली। विद्युत वितरण कंपनी यासाठी लाखो रुपये खर्च करते, मात्र हे काम स्वतः न करता शहादा येथील एका खाजगी ठेकेदाराला देण्यात आलं होतं। संबंधित ठेकेदार याकडे दुर्लक्ष करीत होता। ठेकेदारास देखील शेतकऱ्यांना वेळोवेळी संपर्क करून कामाविषयी साकडं घालण्यात आलं होतं, त्याने देखील याकडे दुर्लक्ष केलं होतं। तसंच मनमानी पद्धतीने थातुरमातुर पद्धतीने काम करून वेळ काढून तो नेत होता। याचा मात्र शेतकऱ्यांनाच फटका बसला। ऐन खरीप हंगाम जवळ आल्याने शेतकरी कापूस लागवडीसाठी धावपळ करीत होते, मात्र हंगामापूर्वीच विद्युत खांब व तारा पडल्यानं शेती पिकांना पाणी देणं मुश्किलीचं ठरत होतं। आठवडा उलटून गेला देखील संबंधित विभाग याकडे दुर्लक्ष करीत होतं। शेतकऱ्यांनी अखेर नंदुरबार येथील विद्युत वितरणच्या अभियंत्यांना याबाबतची तक्रार देखील केली होती। याकडे संबंधित विभागानं साधी पाहणी देखील केली नसल्यानं शनिमंडळ येथील शेतकऱ्यांमध्ये चांगला संताप व्यक्त येत होता। या गलिच्छ कारभाराचा शेतकऱ्यांना जणू वैतागच भरला की काय अशी चर्चा शेतकऱ्यांमध्ये करण्यात येत होती। मात्र ही बातमी एमडीटीव्ही न्यूजला प्रकाशित होताच संबंधित विभागानं दुसऱ्या दिवशीच युद्ध पातळीवर काम सुरू करून पूर्ण केलं। या कामामध्ये शनिमंडळ परिसरातील शेतकऱ्यांनी एमडीटीव्हीचे ते आभार मानले। ऐन खरीप हंगाम जवळ आल्यानं शेतकरी कापूस लागवडीसाठी धावपळ करीत होते, मात्र त्यातच हंगामापूर्वीच विद्युत खांब व तारा पडल्यानं शेती पिकांना पाणी देणं जिकिरीचं होत होतं। संबंधित ठेकेदारावर कारवाई करण्यात यावी व हे काम पावसाळ्यापूर्वी जलद गतीने करण्यात यावं अशी मागणी होऊ लागली होती। शनिमंडळ येथील शेतकरी आंदोलनाच्या पावित्र्यात होते असा इशाराही यावेळी दिला होता। दरम्यान शनिमंडळ येथील शेतकरी कमलाकर सुरेश पाटील, लोटन शंकर पाटील, वासुदेव सुरेश पाटील, आबा परसराम पाटील, अरुण हिरामण पाटील, लोटन परसराम पाटील, भाऊसाहेब वसंत पाटील, धनराज सुरेश पाटील या शेतकऱ्यांनी एमडीटीव्हीचं आभार मानले आहे। हिरालाल मराठे, प्रतिनिधी, एमडीटीव्ही न्यूज। एमडीटीव्ही न्यूजला सबस्क्राइब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, शेअर लाईक कमेंट करायचा विसरू नका।